So yesterday we started with banana harvesting and eel. So we saw the color chart of banana yesterday. This we already saw. What are the different stages at which you can harvest banana depending on what is the shipping market distance. Okay, depending on that and consumer preference, you can harvest the banana. So for a few minutes, I will just keep the screen like this till we admit all the students. So now, what are the harvesting indices? What is the correct stage to harvest banana? How you can identify it? First, you can identify by number of days which are required for that particular variety after flowering to attain maturity. So on an average, 100 to 150 days after flowering, bananas are ready for harvest. The fruits are harvested when the top leaves start drying. When the leaves of the banana start drying, top leaf, then the fruits can be harvested. For long distance, depending, like yesterday we saw, if we are going to ship it to other countries, at that time you can harvest it at 75 to 80% maturity when the bananas are still green in color. And for short distance, you can harvest it at complete maturity or at least little yellow color has started developing. Okay. Pulp is to peel ratio. When the bananas are immature, pulp is to peel ratio will be less. That means peel will be more and inside pulp will not be that much developed. So at the time of harvesting, pulp to peel ratio should be at least 1.2 to 1.6. This is also another indicator. Color change we already saw. When the color changes from deep green to light green and little yellow streaks or yellowish color starts developing, that is also another indicator. Typically for banana, one of the common indicator is disappearance of the angularity. Apan the banana ani apan je banana che edges jar baghitle, when they are immature, they are still angular. Okay. Plantain, Japan bananas, they are also angular and their tip is narrow. So when the banana is immature, this angularity, hey, resha distat na, the angularity asti. And once the banana is fully mature, this angularity disappears. Disappearance of the angularity in the fingers. He completely full hundata, tani roundish the structure yeta. Okay. So that is another indicator. Brittleness of floral ends. Banana cha ending la tumche flower cha parts remaining astat. Okay, petals vagere. So when the banana is ready to for harvest, this will dry. They become brittle. Hat lavla lavla de tutun padta. Ta apan khufaya bagto kadhi kadhi banana la ending la tenche flower parts attach astat. And hat lavla ki immediately they will fall off. So they become brittle. That is another indicator that this banana is now ready for harvest. Drying of leaves, we already saw. Top leaves will start drying. That is another indicator. While harvesting, what you do is the entire bunch of the banana is harvested. Okay. And some stalk, 1 foot long stalk, is still kept at the end of the banana. Example, here you can see. This is your banana bunch. So the entire bunch of the banana will be harvested and topmost, you will keep at least 1 foot or some portion of the stalk still attached to this entire bunch. Okay. So when you cut it, liquid sap or latex is oozing out or coming out from the cut portion. So you allow it to allow the bunch to rest for 15 minutes. Okay. And after that, you can start packing the bananas. Make sure once you harvest the bananas, they do not come in contact with the soil. That they tumhala kaaji ghaychi aahe. We'll quickly see one video of banana harvesting. Export la bananas kashe paathavle jatat. Okay. Dista hai na sagyanna?
यस यस मैम, मैम, यस मैम। यस मैम। मे बी आई शेयर दिस वीडियो, हाँ वीडियो बकाल सुनी। This video I will share. This person is explaining how the banana is should be harvested, how much fingers or how much banana should be kept for the export purpose or for the domestic market. Okay, इथे आपण बघू harvesting. Here you can see they are cutting the branches, cutting the bunches. Okay, they will keep certain portion of the stalk intact. इथे वरती बघितलं. Here you can see, he'll keep certain portion of the stalk intact. So the entire bunch is harvested at the same time. Okay. And once they are harvested, you'll carry it to the processing unit or cleaning unit. आता इंडियामध्ये मॅन्युअली आपण करतो. ओके, बाहेरच्या देशात ह्याला पुलीज वगैरे पण आहेत की डायरेक्टली फार्मला तिथे हुकला लावलं की ती पुली पुल करून त्याला डायरेक्टली प्रोसेसिंग प्लांट पर्यंत आणते. आता ऍट दिस स्टेज यू कॅन सी दे आर कटिंग द बनाना इन टू द हँड्स. आपण जे बनाना हँड्स म्हणतो त्यांना, तो बंच ऑफ 10-12 बनाना इन वन बंच. ओके, इथं ते बघा कट करतायत बनाना. ओके, अँड देन दे आर डिपिंग इट इन द सोल्युशन, फंगल सोल्युशन टू क्लीन द बनाना प्रॉपरली अँड सो दॅट ड्युरिंग एक्सपोर्टिंग ऑर मार्केटिंग दे डू नॉट गेट एनी डिझीज. फंगिसाइड ट्रीटमेंट देते हैं. इंडिविजुअल हैंड ऑफ बनाना इज कट. ओके, एंड हियर इज द सॉल्यूशन. ओके, आफ्टरवर्ड्स दे विल कीप आफ्टर वॉशिंग द बनाना इज द फंगल सॉल्यूशन. ओके, दे आर रिमूविंग द बंचेस and they will keep it for little bit drying so that extra water whatever is there it is removed and then they will start packaging the bananas properly. Okay, ek ek corrugated fiber board boxes madhe te sagge bunches tyancha tharlela weight asto tasha prakare te thevle jatat. Here you can see the bananas harvested at green mature stage. Green banana ahe, येलो कलर कुठेच डेव्हलप नाही झाला, तो फर्स्ट स्टेज ऑफ हार्वेस्टिंग. मग हे तुम्ही लॉंग डिस्टन्स मार्केटला हे असे एक्सपोर्ट करू शकता. ओके, मग बनाना मध्ये अजून एक आहे की बनाना इज अ क्लायमेटिक फ्रूट क्रॉप, तर इथिलीन ऍब्झॉर्बर्स वगैरे पण तुम्ही त्या बास्केट मध्ये ठेवू शकता जेणेकरून त्या बनाना मधून इथिलीन जे राईप होता होता रिलीज होतं दॅट इथिलीन गेट ऍब्झॉर्ब. Okay, and then these boxes are carried and packed. Weight केलं जातं त्याचं किती आहे. Each bag will have the approximate weight and then you will pack it and then you can directly ship it for distance market. तरी ह्यांचं पॅकेजिंग जर तुम्ही बघितलं, एका बॉक्समध्ये खूप सारे बनानास ते पॅक करतात. वरतून काय होणार आहे हे बनानास त्यांचं पॅकेजिंगला जर बघितलं, नीट बंद नाही झाला हा पॅकेज, बरोबर, ते दोरीने बंद करतात. असं नाही पाहिजे ऍक्च्युली, कारण का आता हा बनाना तुम्ही एकमेकाच्या वरती ठेवला, इथं बघितलं तर खालच्या बनानावरती खूप सारं वेट आलं. सो सच बनाना विल राईप व्हेरी फास्ट अँड दे विल सॉफ्टन आणि त्याला मेकॅनिकल इंजुरी वगैरे होणार. हे प्रॉपर पॅकेजिंग नाही आहे. ओके, दिस इज नॉट प्रॉपर पॅकेजिंग. हिअर यू कॅन सी त्यांनी डिप केलं, त्यांनी इथं थोडा वेळ बनाना ड्राईंग साठी ठेवलेला आहे. ओके, ते ड्राईंग साठी, मग ते ड्राय झालेला बनाना फॅन लावला इकडे, इकडे बघितलं, दे आर डुईंग इट प्रॉपरली, फॅन लावून ठेवलेला आहे. इथे हा कॉर्नरला दिसतोय मला आवाज येतोय फॅनचा,
यू कॅनॉट हिअर इट, बट हिअर इन दिस कॉर्नर इज द फॅन. हे बघा, इथे फॅन लावलाय जेणेकरून जे पाणी एक्सेस होतं ते इथे ड्रेन होणार आणि ते पंख्याने लवकर सुकून जाणार. सी, यू कॅन सी द फॅन. सी नाव हिअर दे आर पॅकेजिंग इट प्रॉपरली. ओके, त्याला मग ते प्रॉपर कवर घालतायत वरती, प्लास्टिक मध्ये पण ठेवतात. दे विल पुट प्रॉपर कवर ऑन टॉप ऑफ इट. आणि हे बघा, ह्यांचे वरती अजून एक कवर दिले जेणेकरून ते पनाना डायरेक्टली क्रश नाही होणार. यू हॅव अनदर लेअर ऑफ कवरिंग ऑन टॉप ऑफ इट. सो दिस इज प्रॉपर पॅकेजिंग. ओके, सो दिस वॉज युअर बनाना हार्वेस्टिंग. आय विल शेअर अनदर व्हिडिओ ऑन द क्लास ग्रुप. यू कॅन वॉच दॅट, वॉट वेन शुड यू हार्वेस्ट, हाऊ इट शुड बी हार्वेस्टेड. ओके, ईल्ड वाईज पुवन व्हरायटी गिव्ज यू 40 to 50 टन पर हेक्टर पर इयर. मॉन्थन गिव्ज 30 to 40. Robusta 50 to 60 and dwarf Cavendish 50 to 60 ton per hectare per year can be obtained from such variety. Depending on what variety you are using, your yield will vary. So ripening chart apan magashi baghitla, ha green first stage varti harvest kelela aahe. Okay, now what are the important cultural practices? Aiku yete na sagyanna? Yes ma'am. Yes ma'am. Yes ma'am. So in banana there are different types of cultural practices which you have to follow properly. Desuckering, so we already know banana sword suckers, water suckers, he banana cha khalun yet rahta. So when you want to cut the suckers, you do not want to keep many suckers below the mother plant, karan ka mag kay hota, tya suckers la te mother plant feed karta, mag tumka bunch weight properly yenar nahi. So desuckering is done by cutting the pseudo stem. Pseudo stem means what? Banana is a herbaceous plant. बनानाचा स्टेम कसा बनलेला आहे, जे लीफचा खालचा बेसल पोर्शन असतो तो सगळा मिळून तो स्टेम बनलेला आहे. सो इट इज नॉट अ ऍक्च्युअल स्टेम, इट इज अ सुडो स्टेम, फॉल्स स्टेम. ओके, सो सुडो स्टेम ऑफ द सकर्स आर कट ऍट द ग्राउंड लेवल अँड आफ्टर दॅट यू कॅन अप्लाय केरोसिन ऑर 2-4 डी, सो दॅट जिथं कट केले परत ते उगवलं नाही पाहिजे. सो ग्रोथ ऑफ द सकर्स कॅन बी कम्प्लिटली इनहिबिटेड अँड द डॅमेज कट पोर्शन विल नॉट ग्रो अगेन. तर त्याचं तुम्हाला ते सगळे सकर्स कट करून ठेवायचे. एखादा दुसरा हेल्दी स्वॉर्ड सकर यू कॅन कीप इट फॉर नेक्स्ट सीझन. ओके, ऍज बनाना प्रोड्युसेस नंबर ऑफ सकर्स, इफ अलाउड दे विल कॉम्पीट फॉर मॉइश्चर न्यूट्रिशन विथ मदर प्लांट. 1 or 2 हेल्दी स्वॉर्ड सकर्स मे बी अलाउड टू ग्रो फॉर रटून क्रॉप. रटून क्रॉप मीन्स वॉट? कंटिन्युअस क्रॉपिंग. मदर प्लांटचं झालं की मदर प्लांटला कट करतात, मग डॉटर प्लांटला ग्रो करतात. मग ते डॉटर प्लांट ग्रो असताना त्याला परत जे चांगले सकर येतात, 1 किंवा 2 हेल्दी सकर आपण ठेवतो परत. म्हणजे हे कंटिन्युअस, तुम्हाला मग नवीन प्लांटिंग मटेरियलची गरज नाही, तुम्हाला परत नवीन काही प्लांट करायची गरज नाही. सो सच टाईप ऑफ क्रॉपिंग इज नोन ॲज रटून क्रॉपिंग, वेअर यू आर युझिंग द प्लांटिंग मटेरियल ऑफ द प्रिव्हियस सीझन टू कंटिन्यू ग्रोथ इन द नेक्स्ट सीझन. ह्याला रटून क्रॉपिंग म्हणतात. शुगर केनमध्ये पण खूप वेळा रटून क्रॉपिंग करतात. खालचा बेसल पोर्शन ठेवतात, त्याच्यातून परत नवीन शूट्स किंवा नवीन ग्रोथ येते. So de-suckering is important because as I explained, if you keep excess amount of suckers, your mother plant is feeding those suckers. My mother plant is saga carbohydrate stores are suckers madhe jat asel, to tumcha fruit la jast nutrients bhetnar nahi, food material bhetnar nahi, and you will get less weight or less number of fruits. So de-suckering is the most important practice in banana. Then comes earthing up. So earthing up means what? Banana, we saw it is a monocotyledonous plant. That means it doesn't have well developed root system or taproot system. So if there is very high wind velocity, the plant will get uprooted. So tajyasathi, to prevent that, what they do is they will create a mound of soil around the stem. To prevent uprooting of plant by wind, soil is mounded around the pseudo stem during rainy season. कारण का पावसाळ्यात काय होतं, माती निघून जाते, मग अजून ते शॅलो होऊन जातं. तर रेनी सीझन मध्ये या बनानाच्या स्टेमच्या आजूबाजूला तुम्हाला मातीचं ढीग करून ठेवायचं आहे. सो एक्स्ट्रा एक्स्ट्रा सपोर्ट इज गिव्हन टू दॅट स्टेम अँड इट डझंट गेट अपरूटेड. प्रॉपिंग. ओके, प्रॉपिंग मीन्स वॉट? गिव्हिंग सपोर्ट. हे असे बांबू लावून वगैरे तुम्हाला सपोर्ट द्यावं लागतं. वेन द बनाना, स्पेशली वेन द बनाना इज ॲट द फ्रुटिंग स्टेज, जेव्हा बंच येतो. So we know 30-40 kgs, 20 kgs each bunch can weigh up to that. So it will be very heavy for that plant to bear such
बंचेस, तर त्याच्यासाठी मग ते झाड वाकून जाऊन पडू नये म्हणून आपण काय करतो, असं बांबूने त्याला सपोर्ट देतो, प्रॉपिंग करतो. सो प्रोव्हाइडिंग सपोर्ट टू द प्लांट व्हेन इट इज ऍट द बंचिंग स्टेज. इफ ड्वार्फ व्हरायटी अँड क्लोज स्पेसिंग देन नो प्रॉपिंग इज रिक्वायर्ड, बट फॉर टॉल व्हरायटीज इट इज रिक्वायर्ड बाय युजिंग बांबू पोल्स और एनी अदर सपोर्ट. ड्वार्फ व्हरायटीज, टॉल आणि सेमी टॉल व्हरायटीजला दिस इज कंपल्सरी और इट इज रिक्वायर्ड. Dwarf varieties, since their height is small, so त्यांना एवढं क्रॉपिंग ची गरज पडत नाही. प्लस ड्वार्फ व्हरायटीज मध्ये काय असतं, प्लांटिंग डिस्टन्स इज व्हेरी नियर टू इच अदर, सो एवढं हवा वगैरे पण जास्त लागत नाही आणि त्यांना त्याची गरज पडत नाही. सो क्लोज स्पेसिंग अँड ड्वार्फ हाईट हेल्प्स, सो सच व्हरायटीज डू नॉट रिक्वायर क्रॉपिंग. टॉल व्हरायटीजला प्लांटिंग डिस्टन्स पण जास्त असणार आणि तुमची व्हरायटी पण टॉल असणार आणि ती जास्त लवकर वाकू शकते किंवा बेंड होऊन पडू शकते. सो दॅट्स वाय क्रॉपिंग इज मॅन्डेट युअर रिक्वायर्ड फॉर टॉल व्हरायटी. डी नेवलिंग, आपण बनानाचा जर फ्लावर बघितला, आपण फ्लावरिंग बघितलं ना बनानाचा का नाही बघितलं फ्लावर? नो मॅम, फ्लावरिंग नाही. नो मॅम. एंडिंगला ठेवलं. ओके, सो इफ यू सी बनाना फ्लावर्स, वील स्टडी दिस, दिस वॉज ओल्ड स्लाइड, त्यांच्या इथे नंतर शिकवलं होतं त्यांना. सो हियर दिस इज अ टिपिकल बनाना फ्लावर्स. ओके, बनाना मध्ये बेसल पार्ट टॉप मोस्ट पार्ट जो असतो, म्हणजे ह्या बंचचा बेसल पार्ट आणि हा टिप बनतो, किंवा हा बंच वरतून खाली बघितला तर तुमचं हे वरचा पार्ट जो आहे, दोज टॉप मोस्ट फ्लावर्स आर युअर फिमेल फ्लावर्स अँड द एंडिंगला टिप जे आहे, टर्मिनल बर्ड जे आहे, त्याच्यामध्ये तुमचे मेल फ्लावर्स आर प्रोड्यूस इन दिस ब्रॅक्स. ओके, फ्लावर्स आर प्रोड्यूस इन क्लस्टर्स ऑर होल्स अँड दिस आर ऑल फिमेल फ्लावर्स. एक एक सगळे तुमचे फिमेल फ्लावर्स येत राहतात आणि हे तुमचं फिमेल फ्लावर्स हे आपण मग अशी बघितलं ना, ड्राईंग ऑफ द फ्लावर रेमनंट किंवा जे फ्लोरल पार्ट आहेत ते जसं जसं बनाना राईप होतो बनतो तसं हे एकदमली ब्रिटल ऑन इट बिकम्स व्हेरी ड्राय आणि हात लावलं की लगेच तुटून पडतात. सो दिस आर द रेमनंट्स ऑफ युअर बनाना फ्लावर्स. ओके, अँड दिस इज युअर मेल बड. ओके, मेल फ्लावर्स आर प्रेझेंट ऍट द एंड. आधी फिमेल फ्लावर्स येऊन जातात आणि एंडला तुमचे मेल फ्लावर्स येतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये काय आहे, मेल अँड फिमेल फ्लावर्स आर नॉट अवेलेबल ऍट द सेम टाइम. दॅट्स वाय इन बनाना मोस्टली क्रॉस पॉलिनेशन ऑकर्स. ओके, हियर यू कॅन सी दिस इज अ फिमेल फ्लावर अँड दिस इज अ मेल फ्लावर. यू कॅन सी वेल डेव्हलप्ड ओवरी, ओवरी इज अ एंडिंग पॉइंट विच इज कनेक्टेड टू द बेस ऑफ द फ्लावर, दॅट इज युअर पेड्युसेल. दिस आर युअर फ्यूज पेटल्स आणि सेपल्स वगैरे जे आहेत त्याला आपण टेपल्स म्हणतो, हे फ्यूज पार्ट आहेत त्याचे. This is your stigma. You can see stigma very clearly. This is your style and this is your ovary inside. This one becomes your pistil part. Okay? Stamens, tumcha female flowers madhe stamens are not well developed. Tyamule this becomes a female flower. Technically, functionally, this is a female flower. Staminodes means what? Stamens are not fully developed. So, dharna je aborted, non-functional stamens je asat, tela apan staminodes madhe. So this is your female flower. From ovary itself you can immediately tell this is a female flower. From stigma also you can tell this is a female flower. Now this is a typical male flower. Okay, here ovary is reduced, non-functional, rudimentary ovary, kai upyog nahi, ovary develop nahi hai. Okay, they have nectar. Banana birds ni pollinate kela jata, birds mota flower ahe, birds ni usually banana is pollinated. सो देर इज अर नेक्टर, हमिंग बर्ड माहिती ना, छोटी बर्ड असते, तर ते सो नेक्टर इज प्रेझेंट इन मेल फ्लावर्स टू अट्रॅक्ट द बर्ड्स. ओके, सो यू कॅन सी द नेक्टर, यू कॅन सी द टेपल्स, दॅट इज फ्यूज्ड कोरोला अँड फ्यूज सेपल्स टुगेदर, दिस आर टेपल्स. हिअर यू कॅन सी अँथर्स अँड तुमचा स्टाईल स्टिग्मा इज रेड्यूस्ड. दिस आर युअर स्टेमन्स, अँथर्स अँड युअर फिलेमेंट, pollen bearing anthers, and this is your stigma. It is not well developed, rudimentary ahe. So female parts are not well developed, that's why functionally this becomes your male flower.
पे. सो फीमेल फ्लावर मेल फ्लावर इंडिविजुअली दे आर बॉर्न इन द ब्रैक्ट. एक एक ब्रैक्ट ओपन होत जातो, वोल ओपन होत जातो आणि तिकडे तुम्हाला हे मेल फ्लावर फीमेल फ्लावर दिसतात. हियर यू कॅन सी. सो दिस इज अ मोनोशियस प्लांट. मीन्स वॉट? यू हॅव डिफरंट टू डिफरंट टाइप्स ऑफ फ्लावर्स. वी सॉ फीमेल फ्लावर, वी सॉ मेल फ्लावर अँड दीज फ्लावर्स आर प्रेझेंट ऑन वन प्लांट. एकाच झाडावरती दोन मेल आणि फिमेल सेपरेटली बॉर्न होतात म्हणून त्याला आपण मोनोशियस म्हणतो. करेक्ट? ओके. सो वी ऑलरेडी सॉ दॅट बनाना फ्लावर्स आर अरेंज्ड इन क्लस्टर्स ऑन द पेडंकल. त्याला वन्स दे डेव्हलप दॅट बिकम्स हँड ऑफ युअर बनानाज. ओके. फिमेल फ्लावर्स आर लोकेटेड नियर द बेस ऑफ द पेडंकल. तुम्ही ह्याला बेस म्हणू शकता. This becomes base of the peduncle. इथून तुमचा पेडंकल चालू होतो म्हणून हा बेसल पार्ट इज युअर फिमेल फ्लावर, टिप पार्ट इज युअर मेल फ्लावर. ओके. सो बेसल फॉर्म पार्ट फॉर्म्स युअर फिमेल फ्लावर, डिस्टल और एंडिंग टिप पोर्शन फॉर्म्स युअर मेल फ्लावर. ईच हँड ऑफ फ्लावर आर एनफोल्डेड बाय द ब्रॅक. दिस आर द ब्रॅक्स. इंडिव्हिज्युअल ब्रॅक विल ओपन अँड दिस फ्लावर विल गेट एक्सपोज ऍट द टाइम ऑफ एन्थोसिस. म्हणजे फ्लावरिंग टाइमला हे ब्रॅक एनफोल्ड होतात, ओपन होऊन जातात. So this was typical banana flowering. Okay. A male flower has typically 5 stamens. इथे जर तुम्ही बघितले 1 2 3 4 मागे एक असणारे 5 स्टेमेन्स आहेत. ओके. ओवरी इज ट्राय कार्पिलरी, ट्राय पिस्टिलेट ओवरी. त्यामुळे तुम्ही बनाना जर कधी कट केला ना, मी इथं कुठे तर फोटो टाकला असेल, बनाना तुम्ही कट केला तर हे बघा 3 सेक्शन्स तुम्हाला दिसतात. ट्राय कार्पेल इज द बनाना. ओके. फीमेल पार्ट्स आर 3, मेल पार्ट्स आर 5. 5 स्टेमेन्स अँड 3 पिस्टिलेट और 3 कार्पेल्स आर फ्यूज टुगेदर अँड दॅट्स वाय यू गेट अ 3 कार्पिलरी 3 पिस्टिलेट ओवरी. यू हॅव युअर स्टाईल अँड स्टिग्मा. ओके. मेल फ्लावर्स डू नॉट हॅव ओव्युल्स, वी ऑलरेडी एक्सप्लेन, बट दे विल हॅव नेक्टरीज. ओव्युल्स तसे पण त्यांच्यात पार्टिनोकार्पी होते म्हणून सीड डेव्हलप तुमच्या बनानामध्ये होत नाही. पण मेल फ्लावर विल कॅरी लॉट ऑफ नेक्टर सो दॅट दे कॅन अट्रॅक्ट द इन्सेक्ट्स ऑर अट्रॅक्ट द बर्ड्स बेसिकली टू ड्रिंक दॅट नेक्टर. ओके. इन बनाना, एडिबल बनाना किंवा आपले जे आपण कंझ्युम करतो डेझर्ट बनाना, दीज फ्रुट्स आर डेव्हलप पार्थिनोकार्पिकली. वी ऑलरेडी नो बनाना फ्रुट्स आर डेव्हलप पार्थिनोकार्पिकली. ऍक्च्युली मीन्स वॉट? वी ऍक्च्युली डू नॉट नीड पॉलिनेशन टू ऑकर इन बनाना. कंपल्सरी नाही आहे त्यांना पॉलिनेशन ऑकर व्हायला, ते डायरेक्टली तसे पण ते डेव्हलप होणार होते. मेल फ्लावर्स आर कंटेन्ड इन द मेल बड इन विच दे आर अरेंज्ड इन क्लस्टर्स कॉल्ड हँड. ईच हँड इज एनफोल्डेड बाय अ ब्रॅक. इट लिव्स वेन द फ्लावर्स हॅव फिनिश डेव्हलपिंग. मेल फ्लावर्स युजली फॉल ऑन द ग्राउंड आफ्टर शॉर्ट टाइम. ह्याला आपण एक एक ब्रॅक जसा ओपन होत जातो तसे हे फिमेल फ्लावर्स ओपन होतात आणि डिस्प्ले होऊन जातात. एंडिंगला तुमचं जे एंडिंगला मेल बड राहतं त्याच्यामध्ये तुमचे हे सगळे मेल फ्लावर्स असतात. टिप ऑफ दॅट दिस इज नोन एज युअर मेल बड. ओके. सो आणि हेच आपल्याला डी नेवलिंग मध्ये आपण हे बिन कामाचं जे मेल बड आहे ज्याचा काही उपयोग नाही आपल्याला ते आपण कट करतो. जेव्हा सगळे फिमेल फ्लावर ओपन होतात डेव्हलप होऊन अनफोल्ड होतात त्याच्यानंतर जे उरलेला बड असतो मेल बड दॅट वी रिमूव्ह अँड दॅट इज नोन एज डी नेवलिंग. Okay. So here you can see in this slide, these are all pollinators. You have your bats, you have your hummingbird. So banana mainly is pollinated ornithophily. Compulsory to nice, but whenever, usually they do, birds come and drink that nectar which is present in the male flowers. Okay. So ornithophily means by birds, pollination occurring because of the birds. पार्थिनोकार्पी विच ऑलरेडी आय एक्सप्लेन. बनाना डेव्हलप थ्रू व्हेजिटेटिव्ह पार्थिनोकार्पी. व्हेजिटेटिव्ह पार्थिनोकार्पी मीन्स वॉट? दॅट इट डझंट रिक्वायर द स्टिम्युलस ऑफ पॉलिनेशन. पॉलिनेशन झालं किंवा नाही झालं तरी पण ते फ्रुट्स डेव्हलप होतात त्याला आपण व्हेजिटेटिव्ह पार्थिनोकार्पी म्हणतो. स्टिम्युलेटिव्ह पार्थिनोकार्पी मीन्स वॉट? इन दॅट पॉलिनेशन इज रिक्वायर्ड. स्टिम्युलेटिव्ह म्हणजे काय? पॉलिनेशनचा स्टिम्युलस द्यायला कंपल्सरी असतो. पॉलिनेशन झालं की फर्टिलायझेशनची गरज नसते, म्हणजे झायगोट फॉर्म होण्याची गरज नसते. सो दॅट इज नोन अ स्टिम्युलेटिव्ह पार्थिनोकार्पी. सो इन बनाना वी फॉलो, इट इज व्हेजिटेटिव्ह पार्थिनोकार्पी. दॅट्स वाय दिस मेल बर्ड इज ऑफ नो यूज इन बनाना. हे क्लिअर सगळ्यांना बनानाचं फ्लोरल बायोलॉजी? यस
Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. So now we come to this denaveling. Yes, ma'am. Okay. The term, as I explained, once all the female flowers are developed and unfurled or exposed, then you have to cut this tip portion of the male bud. You remove this male bud. Okay. It helps to increase the bunch weight and fruit weight and quality of the fruits also. So removal of the male bud after last of the female flowers has unfolded, that is known as your denaveling. Okay. तर ह्याच्यामध्ये जे मगाशी मी पहिला व्हिडिओ दाखवत होता हे मी व्हिडिओ शेअर करते. ही दिस पर्सन इज एक्सप्लेनिंग एव्हरीथिंग. द लीफ विच इज ऑन टॉप ऑफ दिस बंच ऑफ द बनाना, दिस इज नोन एज लीफ फ्लॅग. दिस गिव्स शेड टू दिस बनाना बंच. जेणेकरून काय होतं, तुमचं उन्हामुळे ह्या बंचला ह्या पानामुळे सावली भेटते आणि उन्हामुळे ते जास्त खराब होत नाही. ओके. तर he is also explaining how many this hands should be kept. So depending on where you are exporting, then for domestic market how much it is required. All the flowers are export. You can see there is proper distance between the each wall. Okay, so 10 to 14 hands can be kept on this bunch. Okay. So here he is explaining this is of 17 volts. So 17 ghadyanta. So he is explaining the importance of this leaf flag. So here you can see ending la na flower cha here this is 17 volts. This he is doing it for domestic market, so he is going to keep all these 17 volts. And at the tip you can get a thumb like structure. Ending la je female flower yete na ekas fruit yete thumb like structure, tikdun tumhala te tetun khali tumhala he denaveling karaycha asto. त्या थंब लाईक स्ट्रक्चरच्या इथून खालून हा तुम्ही मेल बर्ड क्लीन कट देऊन तो तुम्ही रिमूव्ह करता. दिस इज द इंडिकेटर वेअर यू कॅन रिमूव्ह दिस मेल बर्ड. दिस इज फॉर डोमेस्टिक मार्केट. फॉर एक्सपोर्ट मार्केट 12-14 वर्ल्स तुम्ही ठेवू शकता. ओके, हियर यू कॅन सी ही हॅज गिवन क्लीन कट अँड ही हॅज केप्ट दिस स्टॉक ऑफ द ब्रांच इमिडिएटली. त्या फ्रूटच्या खाली नाही ठेवलेले का, कारण का हे कट केल्यानंतर दिस पोर्शन विल स्टार्ट ड्राईंग. इतर जर कट केलं तर एंडिंगचे ब्रांचेस तुमचे ड्राय होऊन जाणार, त्यामुळे हा थोडा पोर्शन स्टॉक तुम्हाला ठेवायला कंपल्सरी असतो, जेणेकरून कट केल्यानंतर हा जो ड्राय होणार तो ह्या फ्रूटला अफेक्ट नाही करणार. ओके, आय विल शेअर दिस व्हिडिओ, यू कॅन वॉच इट इन डिटेल. 3-4 मिनिटात आते. ओके, सो डीनेवलिंग यू ऑलरेडी सॉ, क्लीन कट शुड बी गिवन. Then thrashing. Thrashing in banana means what? You are removing all old leaves, dry diseased leaves, which are of no use, senescent leaves, these are removed. So that proper air circulation can be maintained, better light can penetrate through all the leaves, air can circulate, temperature can be maintained. तर तुम्हाला व्हेंटिलेशन पर्पज साठी आणि ड्राय लीव्स तसं पण काय उपयोगाचे नाही. डिझीज लीव्स तर ऑब्व्हियसली यू हॅव टू रिमूव्ह ऑल द डिझीज लीव्स, अदरवाइज द डिझीज विल स्प्रेड टू अदर प्लांट. सो दिस प्रोसेस इज नोन एज थ्रॅशिंग, रिमूवल ऑफ ओल्ड डिझीज लीव्स. ओके, हाउएवर इफ लीव्स आर प्रून बिफोर द बंच इनिशिएशन फ्लावरिंग इज डिलेड अँड सायकल टाइम इन्क्रीज. सांगू शकता का फ्लावरिंगच्या आधी लीव्स का आपण कट करायचे नाही? इथं दिलेलं आहे ते जाणी काय होणार, फ्लावरिंग विल बी डिलेड अँड सायकल टाइम विल बी इन्क्रीज. का होईल असं सांगू शकता कुणी? व्हॉट इज द रिझन? इफ लीव आर प्रूंड बिफोर बंच इनिशिएशन, म्हणजे फ्लावर येण्याच्या आधी जर तुम्ही लीव काढून टाकले किंवा हेल्दी लीव काढून टाकले किंवा कमी लीव ठेवले तर फ्लावरिंग लेट होणार आणि
फ्लावरिंगचा टाइम पण इन्क्रीज होणार. का बरं असं होणार सांगताय का? मेबी द न्यू लीव्स आर गिविंग न्यूट्रिशन टू द फ्लावर. न्यू लीव्स विल गिव न्यूट्रिशन टू द फ्लावर. ओके, अजून कुणाला सांगायचंय? लीव्स वर फोटो ग्रॅनावर फोटोसिंथेसिस होतो म्हणून. मग फोटोसिंथेसिस झालं तर काय होणार? फोटोसिंथेसिस झालं तर कसं अफेक्ट करणार ते फ्लावरिंगला? ओके, वन क्वेश्चन. फोटो इज फोटोसिंथेसिस डायरेक्टली रिलेटेड टू फ्लावरिंग हो की नाही? फ्लावरिंगला फोटोसिंथेसिस जे होतं ते इफेक्ट करतं का? यस मॅम, करतं. फोटोसिंथेसिस मध्ये काय फॉर्म होतं तुमचं? ग्लुकोज, कार्बोहायड्रेट. कार्बोहायड्रेट्स फॉर्म होतात, करेक्ट. कार्बोहायड्रेट्स मीन्स व्हॉट? युअर कार्बन, राईट. यस्टरडे वी स्टडी कार्बन इज टू नायट्रोजन रेशो. जेव्हा कार्बन जास्त असतं तेव्हा तुमचं काय होतं? फ्लावरिंग होतं. जेव्हा नायट्रोजन जास्त असतं तेव्हा तुमचं काय होत असतं? व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत असते. सो फोटोसिंथेसिस ऍक्च्युली इज मोर इम्पॉर्टंट. इट्स वन ऑफ द फॅक्टर्स विच अफेक्ट्स युअर फ्लावरिंग, बिकॉज थ्रू फोटोसिंथेसिस ओनली यू विल गेट युअर कार्बोहायड्रेट. मग जर तुम्ही पानं नेमकं फ्लावरिंगच्या आधी कमी केली तर ते कार्बोहायड्रेट्स पण तुमचे कमी होणार. मग त्या झाडाला ते कार्बोहायड्रेट स्टोअर करायला थोडा वेळ लागणार. आधी होते 20 पानं, 20 पानं तुम्हाला खूप चांगलं कार्बोहायड्रेट देत होते. जर तुम्ही ते 10 पानावरती झाड आणलं तर दॅट 10 प्लांट्स पासून कार्बोहायड्रेट तुम्हाला अजून जास्त दिवस थांबावं लागेल त्या झाडाला टू गेट दॅट मच स्टोर्ड अमाऊंट ऑफ कार्बोहायड्रेट. दॅट्स वाय लीव्ह शुड नॉट बी प्रून्ड बिफोर इनिशिएशन, बिकॉज देन लिमिटेड नंबर ऑफ लीव्स विल बी अवेलेबल अँड इट विल टेक मोर टाइम अँड द फ्लावरिंग विल बी डिलेड. ओके, अ मिनिमम ऑफ 12 लीव्स आर रिक्वायर्ड टू बी रिटेन फॉर मॅक्झिमम यील्ड. मिनिमम 12 लीव्स तरी तुमच्या झाडावरती असले पाहिजेत. So that lot of photosynthesis occurs and that carbohydrates get diverted to your bunches. So your bunch weight will be good and maximum yield can be obtained. So this is known as thrashing. Okay. नंतर आहे बंच कवरिंग. असं बंचला तुम्ही पॉलिथिन बॅग किंवा कुठलेही ज्यूट पेपर किंवा कुठलेही कवरिंगनी यू कॅन कवर दिस बंचेस इवन विथ ड्राईड लीव्स. So that you are protecting them against cold, you are protecting them against sun scorching or attack of insect pests like thrips, scraping insects. पुढे आपण बघणार आहोत की जेणेकरून त्यांना पील वरती इंजुरी होते आणि त्यांचा अपिअरन्स खराब होऊन जातो. तो केअर शुड बी टेकन ड्युरिंग बंच मॅच्युरिटी स्टेज अँड द बंचेस शुड बी कवर्ड. ओके, इवन दिस बंचेस कवरिंग जे तुम्ही वापरतो दॅट कवरिंग कॅन बी कोटेड विथ पेस्टिसाइड सो दॅट इन्सेक्ट डू नॉट attack this bunch. So this is known as your bunch covering. This is another cultural practice. Clear sagyanna? Yes ma'am. Ek ajun ek ahe matoking, te my ending la add kelta. Once you the plant is harvested यू हॅव टू कट. एकदा त्या झाडापासून जर तुम्हाला बनाना भेटले तर त्या झाडाला तुम्ही कट करून टाकता. द प्रोसेस ऑफ कटिंग द सुडो स्टेम आफ्टर हार्वेस्टिंग ऑफ द बंचेस इज नोन ॲज मॅटोकिंग. ओके, यू वन्स यू हार्वेस्ट यू कट द स्टेम लिविंग 0.6 meter हाईट अँड द लेफ्ट ओवर स्टेम विल हेल्प विथ द स्टोर्ड मटेरियल. इट विल कंटिन्यू टू नरिश द डॉटर सकर. हे रटून क्रॉपिंग मध्ये तुम्ही करू शकता. म्हणजे 0.6 meter हाईट पर्यंत त्या झाडाला मदर प्लांटला कट करून टाकायचं. मग उरलेला जो स्टंप आहे त्याच्यामध्ये जे स्टोर्ड मटेरियल आहे तो स्टंप ते सगळं स्टोर मटेरियल डॉटर प्लांटला देऊन टाकणार. मग दॅट डॉटर प्लांट विल गेट ऑल द फूड मटेरियल अँड इट विल ग्रो प्रॉपरली अँड द मदर प्लांट स्टंप विल विदर अँड ड्राय अँड डाय. ते तुकब कट केलेलं मग मदर प्लांट ते थोड्या दिवसात मरून जातं. पण व्हॉट एव्हर स्टोर्ड मटेरियल इज देअर that it will provide to the daughter sucker. Okay, so this is known as matoking. Removal process of cutting the pseudo stem after harvesting of bunches is known as matoking. Okay, now let's go to disease and pest.
सो डिजीजेस ऑफ बनाना. फर्स्ट इज योर बंची टॉप. इट इज ट्रांसमिटेड बाय अफिड. इट इज अ वायरल डिजीज कॉज बिकॉज ऑफ द वायरस एंड द वेक्टर. वेक्टर म्हणजे काय? जे इन्सेक्ट पेस्ट ज्याच्यामुळे तो एका झाडापासून दुसरीकडे जो जातो त्याला आपण वेक्टर म्हणतो. ओके, सो अफिड इज द वन विच इज ट्रान्समिटिंग इट टू डिफरंट प्लांट्स. सो अफिड पेंटालोनिया नायग्रो नर्वोसा, दिस इज ट्रांसमिटिंग द वायरल डिसीज बंची टॉप वायरस टू अदर प्लांट्स. ओके, व्हाट आर द कैरेक्टरिस्टिक? बंच लाइक अपीयरेंस, शॉर्ट स्टंटेड लीव्स आर रिमूव आर फॉर्म. आणि सिवियर केसेस मध्ये द लीव्स चे जे मार्जिन असतात, एजेस ऑफ द लीव, दे स्टार्ट बिकमिंग डिफॉर्म्ड, येलोइंग. इकडे तुम्ही बघू शकता, इट गिव्स अपीयरेंस ऑफ अ बंच. ओके, खाली पण इथे बघू शकता. सो दिस इज, दॅट्स वाय इट इज नोन एज बंची टॉप डिजीज ऑफ बनाना. ओके, इन्फेक्टेड प्लांट शो शॉर्ट एंड नॅरो लीव्स टुगेदर ऍट द टॉप ऑफ द स्यूडोस्टेम टू फॉर्म अ बंच. हेन्स दिस इज नोन एज बंची टॉप. द मार्जिन ऑफ द लीव विल बिकम डिस्टॉर्टेड, वेवी अपियरेंस, येलो इन कलर, एंड दे विल रोल अपवर्ड्स. वरती वरती रोल होतात, एक्सपोज नाही होत सनलाइट ला. सो दिस आर द सिम्पटम्स. हाऊ यू कॅन मॅनेज इट? फर्स्ट ऑफ ऑल, फॉर ऑल डिजीज अँड पेस्ट, तुम्ही हे नेहमी लिहू शकता. मँगोच्या वेळेस पण मी सांगितलं, रिमूव द अफेक्टेड प्लांट्स, रिमूव अँड डिस्ट्रॉय द अफेक्टेड प्लांट. सो रिमूव ऑल द अफेक्टेड प्लांट्स अलॉन्ग विथ द रायझोम. आता बनानाच्या केसमध्ये खाली जे अंडरग्राउंड पार्ट आहे तुमचा रायझोम, इट शुड ऑल्सो बी रिमूव, अप्रूटेड अँड देन डिस्ट्रॉइड. ऑलवेज यूज डिझीज फ्री और व्हायरस फ्री सकर्स. मग तुम्हाला आपण बघितलेलं प्लांटिंग मटेरियल सिलेक्शनच्या वेळेस, द सकर शुड बी फ्री फ्रॉम एनी डिझीज और व्हायरस. सो सच हेल्दी सकर शुड बी यूज फॉर प्लांटिंग. इफ यू कंट्रोल द अफिड, सिन्स अफिड इज द वेक्टर, अफिड इज द वन विच इज ट्रान्समिटिंग दिस वायरल डिजीज. सो इफ यू कंट्रोल द अफिड, यू कॅन कंट्रोल दिस डिजीज. सो यू कॅन स्प्रे 0.3% ऑफ रोगा और फॉस्फोमिडॉन और मोनोक्रोटोफॉस एट 0.05% टू कंट्रोल दिस पेंटालोनिया नायट्रो नर्वोसा अफिड. मग तुम्ही अफिडला कंट्रोल केलं तर, आणि झाडं असलेली जी सगळी डिस्ट्रॉय केली, तर तुम्ही हा बंची टॉप कंट्रोल करू शकता. ओके, क्युअर नाही करू शकत, कंट्रोल करू शकता. नेक्स्ट इज पनामा विल्ट ऑफ बनाना. सो हियर वी ऑलरेडी सॉ की मेनी ऑफ द व्हरायटीज ऑफ बनाना आर ससेप्टिबल. त्यामुळे मग तुम्ही जेव्हा क्रॉसिंग करता तेव्हा यू सिलेक्ट द मदर प्लांट और द पॅरेंट विच आर रेझिस्टंट टू युअर पनामा डिझीज ऑफ बनाना. इट इज कॉज बिकॉज ऑफ फ्युजरियम ऑक्झिस्पोरम स्पीशीज क्युबेन्स. ओके, फंगल डिजीज आहे हा. ह्याच्यामध्ये काय होतं, तुमचे लीव जे आहेत दे कम्प्लीट लीफ ब्लेड इट स्टार्ट बिकमिंग येलो अँड दे विल डाय, विदर होणार. हे इथं पिट्युअल जे असतं, म्हणजे जे पोर्शन लीफचं तुमच्या स्टेमला कनेक्ट करतं, दॅट विल ब्रेक. ते असं खाली मान टाकून देतात, ब्रेक होतात, बकल होतात, आणि दे स्टार्ट हँगिंग. सो दिस इज टिपिकल इंडिकेटर दॅट दिस इज अ बनामा डिझीज ऑफ बनाना. येलोइंग ऑफ लीव, ब्रेकिंग ऑफ द पिट्युअल, हँगिंग डाऊन ऑफ द लीव अराउंड द सुडोस्टेम. ओके, प्लस लॉन्गिट्युडनल म्हणजे वर्टिकल स्प्लिटिंग ऑफ द सुडोस्टेम विल ऑल्सो अकर, अँड फायनली दिस प्लांट्स विल डाय. सो हाऊ यू कॅन डू इज, फर्स्ट ऑफ ऑल, इफ युअर एरिया, तुमच्या एरियामध्ये जर हा पनामा डिझीज विल्ट जर खूप कॉमन असेल, तर ऍटलीस्ट प्लांट द व्हरायटीज विच आर रेझिस्टंट टू दिस डिझीज. सो ड्वार्फ कॅवेंडिश, पुवन अँड नेंद्रान व्हरायटीज आर रेझिस्टंट टू युअर पनामा विल्ट. तर ह्या व्हरायटीज हे लक्षात ठेवायचं तुमच्या ऑब्जेक्टिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू मध्ये. ओके, पुवन, नेंद्रन, ड्वार्फ कॅवेंडिश. तर पुवन आपल्याला माहिती ए ए बी आहे, नेंद्रन पण तुमचं बी पोर्शन येतो त्याचा ए ए बी, तर त्यामुळे ऑब्व्हियसली त्यांच्यामध्ये रेझिस्टन्स पॉवर आहे. ड्वार्फ कॅवेंडिश इज ट्रिपल ए. ओके, देन यू कॅन, सेकंड पॉइंट, रिमूव ऑल द इन्फेक्टेड प्लांट्स. ओके, डिस्ट्रॉय ऑल द इन्फेक्टेड प्लांट्स, रिमूव द सकर रायझोम ऑल्सो ऑफ द इन्फेक्टेड प्लांट, अँड देन डिस्ट्रॉय देम. अँड इन दॅट पीट, इन दॅट सॉइल, यू कॅन अप्लाय लाईम ॲट 2 kg पर पीट. 2 kg पर पीट जे आपण
बनोल होता है 60 मीटर बाय 60 मीटर, 60 सेंटीमीटर बाय 60 सेंटीमीटर का. इन दैट यू कैन अप्लाई दिस 2 किलोग्राम्स ऑफ लाइम एंड लीव इट फॅलो, म्हणजे 6 महिने तिथे कुठलंच झाड तुम्ही लावायचं नाही. लीव दॅट पिट फॅलो फॉर 6 मंथ. सो दिस इज अनदर कंट्रोल मेजर, सो दॅट नेक्स्ट टाइम मग 6 महिन्यानंतर तुम्ही इथं झाड लावलं तर तिकडे तुम्हाला पनमा विल इन्सिडन्स भेटणार नाही. डू क्रॉप रोटेशन विथ पॅडी इन वेट लँड कल्टिवेशन. सो पॅडीमध्ये तुम्हाला माहिती असेल राईसला आपण वेट मॉइस्ट कंडिशनमध्ये आपण ग्रो करतो, पाणी जास्त असतं पॅडीमध्ये. सो इफ युअर ऑर्चर्ड, तुमच्या ऑर्चर्डमध्ये जर पनमा विल्ट येऊन गेला असेल तर सगळे जेव्हा झाडं तुम्ही कापून टाकणार, नेक्स्ट टाइम ग्रो राईस इन युअर फील्ड. ओके, अँड देन दिस विल हेल्प टू प्रिव्हेंट रिअकरन्स ऑफ युअर पनमा डिझीज. Capsule application of 50 to 60 gram of carbon dating to the hole made at angle of 45 degree diagonally in the disease comp. ज्या ज्या झाडांना हे डिझीज झालेले आहे त्याचे जे खाली अंडरग्राउंड रायझोम आणि कॉम्ब आहेत त्याच्यामध्ये क्रिएट अ 45 डिग्री अँगल डायगनली, त्याच्यामध्ये तुम्ही हे कार्बन डेझिन 50 to 60 मिलीग्रॅमचा कार्बन डेझिन त्याच्यामध्ये अप्लाय करू शकता. दिस इज अनदर वे ऑफ कंट्रोलिंग युअर पनमा विल्ट. थर्ड इम्पॉर्टंट डिझीज ऑफ बनाना इज सिगॅटोका लीफ स्पॉट. लीव असे ब्राउनिश स्पॉट्स यायला लागतात आणि टिपिकली एंटायर लीव्स मग तुमचं हे ड्राय होऊन मरून जातं, येल्लोइश ब्राउनिश टिपिकल स्पॉट्स. तर तुमचं पनामा विल्टमध्ये कम्प्लीट येल्लो होतं, नो ब्राऊन स्पॉट्स. ओके, एंटायर लीव्स बिकम्स येल्लो अँड ड्रुपिंग ऑफ द लीव्स किंवा बकलिंग ऑफ द लीव्स ऑफ इट. ह्याच्यामध्ये बकलिंग नाही होत, पिटिओल इज इंटॅक्ट, द लीफ you will start getting brownish spots along the veins. हे वेन्स असतात बनानाचे, माहिती आपलं लीफ बनाना तर आपल्याला फाडता येतं त्याच्या वेन्स पासून. सो अलॉंग दिस वेन यू विल स्टार्ट गेटिंग दिस येल्लोइश ग्रीन स्ट्रीक, लेटर दे विल एनलार्ज, ते कोएलेस होतात, एनलार्ज होतात, एलॉन्गेट होतात, एकमेकांमध्ये ते इमर्ज होऊन जातात. सो दे बिकम लार्जर स्पॉट्स and in severe cases the entire drying of the leaf occurs. सगळ्या लीफ मध्ये हे स्प्रेड होऊन जातात. इथे वरती तर बघितलं आधी छोटे छोटे स्पॉट्स होते, ते मग एकमेकांमध्ये मिक्स झाले, कोएलेस झाले, अँड देन द एंटायर लीफ विल बिकम ड्राय. ओके, मॅनेजमेंट हाऊ यू कॅन कंट्रोल इट, स्प्रे कॉपर ऑक्सिक्लोराईड और कार्बन डेझिंग ऍट 50 ग्रॅम पर हेक्टर अँड अवॉइड क्लोज प्लांटिंग. मग तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही हाय डेन्सिटी प्लांटिंग नाही करायची, प्रिव्हेंट क्लोज प्लांटिंग, अवॉइड दिस सिगाटोका लीफ डिझीज, लीफ स्पॉट डिझीज. ओके, क्लिअर आहे सगळ्यांना आतापर्यंतचे सगळे डिझीजेस? यस मॅम. मॅम यस मॅम. बंची टॉप डिझीज, तुमचं व्हायरल डिझीज, मग तुमचं लीफ स्पॉट आणि सिगॅटोका डिझीज, हे 3 मेजर डिझीजेस. मायनर डिझीजेस भरपूर आहेत. देन सुडो पेस्ट ऑफ बनाना, सुडोस्टेम बोरर इज देअर, रायझोम विबिल इज देअर, बनाना अफिड अँड फ्रूट अँड लीफ स्कारिंग बीटल्स. ओके, वन बाय वन विल स्टडी देम. सुडोस्टेम विबिल, सुडोस्टेम म्हणजे ऑब्विसली स्टेमला ते खाणार, बोरर विबिल और बोरर. सो इट इज इन इटिंग द स्टेम पोर्शन ऑफ युअर बनाना. द ग्रब, आपण जे मँगो स्टेम बोरर पण जसं बघितलेलं तसंच आहे, ह्याच्यामध्ये जो विविल आहे त्याचा ग्रब जो असतो, इट विल स्टार्ट इटिंग, मेकिंग टनल्स इन ड्यू द सुडोस्टेम. हिअर यू कॅन सी इट विल मेक होल्स ऑन द आउटर सर्फेस, एंटर इन टू द सुडोस्टेम, इट द सुडोस्टेम. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामधलं जे सेल सॅप आहे, दॅट सेल सॅप स्टार्ट ओझिंग आउट ऑफ दिस होल. तर जिथं जिथे होल्स दिसून त्याच्यातून जर सॅप बाहेर पडत असेल, दिस इज first initial symptom that your plant is having this pseudostem weevil and borer. Odiporous longicollis, that's a botanical name. And cell sap will come, blackened mass will start coming out of this bored hole. The once your insides are getting eaten, that means your pseudostem will become weak, they decompose while lagta, and we know phylum phloem are gone, that means your plant will die. Wilting of the plant will occur because water cannot reach the leaves, food cannot reach the roots, the plant will die. Okay, so how you can control this pseudostem weevil? You do clean cultivation. Okay, excess je dried leaves vagere ahet kiwa diseased plants je ahet, remove all such plants, remove dried leaves,
कीप युअर ऑर्चर्ड क्लीन. ओके, साइड सकर्स, एक्स्ट्रा सकर्स जे असतील तुमचे ते एव्हरी मंथ यू हॅव टू रिमूव एक्स्ट्रा सकर्स. ओनली कीप वन ऑर टू हेल्दी सकर्स. ओके, तुम्हाला जेव्हा तुम्ही फार्म यार्ड मॅन्युअर वगैरे बनवता त्याच्यामध्ये आपण काय करतो, पाया पातोळा किंवा उरलेले जे प्लांट्स असतात वी यूज दोज प्लांट्स टू क्रिएट मॅन्युअर. सो मेक शुअर इफ यू आर हॅव्हिंग दिस इन्फेस्टेशन ऑफ सुडोस्टेम बोरर, डू नॉट डम्प दिस इन्फेस्टेड मटेरियल्स इन टू युअर मॅन्युअर पिट. म्हणजे हे झाड तोडलं आणि खत बनवायला मॅन्युअर बनवायला ते वापरायचं नाही, त्याला डिस्ट्रॉय करून टाकायचं. Remove the plant, uproot it along with the rhizome, chop it into small pieces and burn it. Always diseased infected plant parts should be destroyed. Burn karun takayche, tyanna parat sheta madhe kutehi thevaycha nahi, because from this stem it will go into the soil, it will give pupation over there ani parat te soil madhun emerge hon tumcha dhadanna अटॅक करतात. त्यामुळे ऑलवेज रिमूव ड्राय डिझीज इन्फेक्टेड फ्रूट प्लांट पार्ट ऑल शुड बी डिस्ट्रॉइड. शेतामध्ये कुठेही त्यांना पडून ठेवायचं नाही. यूज लॉन्गिट्युडनली स्प्लिट सुडोस्टेम स्ट्रॅप ऍट 65 स्ट्रॅप्स पर हेक्टर. हे मी तुम्हाला नेक्स्ट स्लाइड मध्ये दाखवते. यू कॅन यूज केमिकल्स लाईक मोनोक्रोटोफॉस ऍट 0.36%, और यू कॅन डायल्यूट 50 ml ऑफ मोनोक्रोटोफॉस अर्ध्या लिटर मध्ये पाण्यामध्ये, अँड दॅट यू कॅन इंजेक्ट वेर एव्हर दिस होल्स आर देअर इन द सुडोस्टेम. तर त्याच्यामुळे डायरेक्टली जर ते विविल आतमध्ये असेल इट विल गेट किल्ड. ओके, 2 ml ऍट 45 cm फ्रॉम ग्राउंड लेवल अँड अनदर 2 ml ऍट 150 cm फ्रॉम ग्राउंड लेवल शुड बी इंजेक्टेड इन टू द सुडोस्टेम. याचा पण एक व्हिडिओ आहे, आपण बघू. यू कॅन इंजेक्ट दिस मोनोक्रोटोफॉस सोल्युशन इन टू द स्टेम डायरेक्टली. जस्ट वन सेकंड. Here you can see she is injecting this in the pseudostem. Damini pasun thoda distance varti 3 times he has injected. Okay, now he will inject it at little more height from the ground. Okay, here he is injecting it again, monocrotophos. 1, 2, and 3 injections he made. Okay, he'll come to the other side of the stem, pseudostem. हा, आणि इंजेक्ट केल्यानंतर होल्स बनले की त्याला प्लग करून टाकायचे, क्लोज करून टाकायचे. यू डू नॉट वॉन्ट टू गिव्ह एंट्री पॉइंट टू द इन्सेक्ट इन टू युअर सुडोस्टेम. ओके, अनदर ही इज डुईंग ऍट द टॉप मोस्ट पोर्शन. 1, 2, and 3. ओके, सो दिस इज हाऊ यू कॅन इंजेक्ट दिस इन्सेक्टिसाइड पेस्टिसाइड इन टू द सुडोस्टेम. हिअर इथं दिलेलं आपल्याला 45 cm आणि एक 150 cm अबाउट ग्राउंड लेवल. ओके, 2 ml 2 ml, तर तुम्ही 2 times 3 times डिपेंडिंग द फार्मर्स ऑल्सो नो दे कॅन इंजेक्ट इट इन टू द सुडोस्टेम. लॉन्गिट्युडनल स्प्लिट सुडोस्टेम ट्रॅप्स हे जे आहे, यूज लॉन्गिट्युडनली स्प्लिट सुडोस्टेम ट्रॅप्स ऍट 65 numbers per hectare. सो वॉट इज द ट्रॅप, म्हणजे काय, हे विविल्स कुठे अटॅक करतात सुडोस्टेमला, तर त्यांना तुम्ही काय करता, हे सुडोस्टेम वापरून तुम्ही ट्रॅप त्याला अट्रॅक्ट करता त्या विविल्सला. मग ते सगळे विविल्स काय असतात आजूबाजूचे, त्या सुडोस्टेमच्या इथे येऊन गोळ्या होतात आणि मग तिकडे तुम्ही त्याला डिस्ट्रॉय करू शकता. यू कॅन स्प्लिट द सुडोस्टेम ट्रॅप. 45 cm लॉंग त्यांची लेंथ असते सुडोस्टेमची. यू कॅन वर्टिकली, लॉन्गिट्युडनल मीन्स वॉट, वर्टिकल. ओके, सो वर्टिकली यू विल कट, लॉन्गिट्युडनल यू विल कट दॅट सुडोस्टेम इन टू 2 pieces. ओके, ह्याचे 2 pieces बनवायचे अँड ले सच ट्रॅप्स रँडमली इन द फील्ड, 25 traps per acre. ओके, 25 traps म्हणजे तुमचं 2.5 acres मिळून तुम्हाला 1 hectare होतं, म्हणजे किती झाले, 25 आणि पुढचे 15 किंवा 12. सो अगेन इट बिकम्स एक्झॅक्टली लाईक दिस, 65 traps per hectare यू आर युझिंग. तर सेम रेशिओ इथे आहे, 25 traps per acre घ्या किंवा 65 traps per hectare, इट इज सेम. ओके, सो दिस इज लॉन्गिट्युडनली स्प्लिट सुडोसेम ट्रॅप. नाव यू हॅव डिस्क ऑन स्टम ट्रॅप्स. इथं वर्टिकली कट केलं, आता इथं हॉरिझॉन्टली कट करायचे, डिस्क शेप, गोल शेप मध्ये. ओके, द डिस्क ऑन स्टम ट्रॅप्स आर मेड बाय कटिंग हार्वेस्टेड स्टम्स
25 centimeter above the ground level and placing a 10 centimeter thick pseudostem disc on top of the stem. जेव्हा तुम्ही हार्वेस्ट केले तेव्हा तुम्ही खालच्या पोर्शन म्हणजे 1 फूट पर्यंत तो स्यूडोस्टेम तसाच ठेवायचा, कम्प्लिटली त्याला ग्राउंड पासून डिस्ट्रॉय नाही करायचं. तो 25 सेंटीमीटर हाईट अबाव ग्राउंड लेवल शुड बी केप्ट ऑन टॉप ऑफ दिस. इथं तुम्ही जर बघितलं ऑन टॉप ऑफ दिस यू विल कीप अनदर डिस्क 10 सेंटीमीटर थिक किंवा 20 सेंटीमीटर थिक स्यूडोस्टेम पीस डिस्क शेप पीस हॉरिझॉन्टली कट केलेला तुम्ही त्या स्यूडोस्टेमच्या स्टम्प वरती ठेवता. खाली तुमचा ग्राउंडला अटॅच स्टम्प आहे त्याच्यावरती तुम्ही ही डिस्क ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही छोटे दगड ठेवता सो दॅट दिस इज नॉट कम्प्लिटली पॅक्ड. तिथे मध्ये फर्ट असली पाहिजे. मग काय होतं दिस सुडोस्टेम वी विल गेट अट्रॅक्टेड टू द वॉलटाईल्स. ह्या स्टेम मधले जे कट केल्यावरती जो वास येतो सुगंध येतो वॉलटाईल्स जे रिलीज होतात त्याला ते इन्सेक्ट अट्रॅक्ट होतात अँड दे स्टार्ट अक्युम्युलेटिंग इन द गॅप बिटवीन दिस टू सुडोस्टेम्स. ओके या डिस्क मध्ये ते सगळे कलेक्ट होतात क्रॉल होतात ते सगळे विविल्स अँड हियर देन ऍट रेग्युलर इंटरवल यू शुड ओपन दिस डिस्क अँड डिस्ट्रॉय ऑर किल ऑल दिस विविल्स. सो दिस बिकम्स ट्रॅपिंग म्हणून ह्याला आपण ट्रॅप म्हणतो. त्यांना अट्रॅक्ट करून आपण त्यांना ट्रॅपमध्ये फसवतो आणि त्यांना आपण डिस्ट्रॉय करतो. So this disc on stump traps also you can use 25 traps per acre. Okay, clear hai sagyanna he longitudinal ani disc on stump trap. Is it clear? Yes ma'am. Yes. Okay, fast nahi na jate tumhala? No ma'am. Fast hotay ka lecture? No ma'am. No ma'am. Okay. Next, so that was pseudostem weevil. Mute yourself, mute kara sade patkan apan ha ending karun ghe 5 minutes. 12 la tumhala lecture nahi hai na, lunch break hai na tumcha? Yes ma'am. So next one is your rhizome weevil, cosmopolite sordidus. So now this is going to attack your rhizome as the name suggests. Magha tumcha underground rhizome la he attack karta. Grubs will bore into the rhizome, they will start eating the rhizome and that is how the plant will get killed. In this also mute kara sage. In this also you can get holes in the rhizome and from these holes the sap will be oozing, dark colored material will come out from this rhizome. आणि तुमचं ह्याच्यामध्ये काय होतं सिन्स युअर रूट इज अफेक्टेड इवन युअर अनओपन्ड पाईप मीन्स वॉट तुमचे जे लीव्स येतात बनानाचे लीव्स जर बघितले असेल तर अनफॉल व्हायच्या आधी ते पाईप शेपमध्ये येतात. बिफोर द लीव्स ओपन दे कम इन द फॉर्म ऑफ द पाईप्स. ओके so this unfurled unopened pipes will also start drying and all the leaves will start withering so they will die and slowly the plant will die. Okay, how to kill or how to prevent this? First of all always use healthy suckers, infested suckers vaprayche nahi. Do not take regular crop in the same field to avoid initial infestation. Sarka eka shetamadhe sarka banana ghyayche nahi. Do crop rotation. Ensure clean cultivation, remove all disease part, destroy all disease part, remove all the rhizomes, trim the rhizomes, avoid using varieties which are susceptible. Robusta, Karpurvali, Malbhog, Champa, Adukar, these are susceptible varieties to rhizome weevil. Use less susceptible or resistant varieties like Puvan, Kunan, Kadali, Pumkal. Okay, in this also you can use traps to lure this रायझोम विविल. ह्याच्यामध्ये सॉर्डिडिन हे केमिकल असतं. 5 ट्रॅप्स पर हेक्टर तुम्ही वापरून हे तुमच्या शेतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे असे ट्रॅप्स ठेवायचे. त्याच्यामध्ये काय होतं हे विविल्स ह्या ट्रॅपला अट्रॅक्ट होतात इथं येऊन अक्युम्युलेट होतात आणि यू कॅन डिस्ट्रॉय देम. स्टेम इंजेक्शन ऑफ मोनोक्रोटोफॉस हे आपण मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं. यू कॅन इंजेक्ट द मोनोक्रोटोफॉस इन द स्टेम अँड दॅट विल ऑल्सो प्रिव्हेंट ऑर किल दिस रायझोम विविल. इन दिस अगेन यू हॅव बनाना कॉम स्प्लिट
क्रॅप, मग ह्याच्यामध्ये तुम्ही रायझोम कॉम्स जे आहेत अंडरग्राउंड क्रॉम्स, त्याला तुम्ही ट्रॅपिंग साठी वापरता. तो फ्रेश कॉम्स आर डग आउट फ्रॉम द बनाना स्टूल्स आफ्टर हार्वेस्ट, दे आर कट इन टू 4 पीसेस अँड दे आर प्लेस नियर द स्टूल टू ट्रॅप अडल्ट विविल्स. आणि ते अट्रॅक्ट झालेले विविल्स मग तुम्ही त्यांना डिस्ट्रॉय करून टाकतो. ह्याच्यात काय आहे म्हणजे तुम्ही हे रायझोमला, रायझोम विविल्स आहेत म्हणून ह्यांना रायझोमचे वॉलेटाईल्स अट्रॅक्ट करणार. मग जेव्हा तुम्ही झाड तोडून टाकता शेतामधून हार्वेस्टिंग नंतर, त्याचं जे कॉम आहे, रायझोम आहे अंडरग्राउंड, ते तुम्ही काढायचं, त्याला 4 इक्वल पार्ट्समध्ये डिवाइड करायचं आणि त्या स्टेमच्या जवळ त्यांना ठेवायचं. सो ऑल द विविल्स विल गेट अट्रॅक्टेड बिकॉज ऑफ द वॉलेटाईल्स एमिटेड फ्रॉम दिस कॉम अँड देन यू कॅन डिस्ट्रॉय सच विविल्स. अगेन हिअर 25 ट्रॅप्स पर एकर यू कॅन कीप for this banana comb split trap. Okay. Okay. Then banana acid. आपण हे कंप्लीट करून टाकू आज बनाना. सो नेक्स्ट वीक वी विल स्टार्ट पपाया. सो बनाना एसिड, दिस इज अ सकिंग पेस्ट, सॅप सकिंग पेस्ट. हे लीव्स वरून वगैरे हे सगळं ते ज्युसी सॅप पोर्शन ते सक करतात. सो वन्स हाऊ यू कॅन आयडेंटिफाय देम, द लीव्स विल स्टार्ट बिकमिंग रोजेट अपिअरन्स, बंचिंग व्हायला लागतं. लीफ मार्जिन विल स्टार्ट रोलिंग अपवर्ड, प्लांट ग्रोथ विल बी स्टंटेड, प्रॉपर लीव्स विल नॉट डेव्हलप. ओके, अँड वी ऑलरेडी सॉ दिस अफीड इज द वेक्टर, इट इट स्प्रेड द वेक्टर बंची टॉप डिझीज ऑफ युअर बनाना. मग दॅट्स वाय दिस बिकम्स व्हेरी इम्पॉर्टंट टू कंट्रोल दिस अफीड. इफ यू कंट्रोल इट, you can control the banana bunchy top disease as well as this pest also. Okay, mai heche adults, heche neems vagere sagle tumche cell sap la he suck karat astat. Okay, management, destroy all the plant, ensure clean cultivation, use healthy suckers free from the insect. Then you can spray chemicals like methyl dimethon or monocrotophos. तुमच्या लीव्स वरती स्प्रे करू शकता, दॅट इज युअर क्राउन. यू कॅन स्प्रे इट ॲट द बेस ऑफ युअर स्टेम, सुडो स्टेमच्या बेस, ग्राउंड लेवलच्या इथे पण तुम्ही ह्याला स्प्रे करू शकता. बिकॉज दिस विल स्टार्ट सकिंग पेस्ट सॅप फ्रॉम द लीव्स ॲज वेल ॲज द सुडो स्टेम. ओके, यू कॅन इंजेक्ट मोनोक्रोटोफॉस इन द स्टेम. आपण मगाशी बघितलेलं होतं, अवॉइड इंजेक्शन ऑफ मोनोक्रोटोफॉस आफ्टर फ्लावरिंग. बिकॉज मोनोक्रोटोफॉस काय सिस्टमिक आहे, ते एकदा तुम्ही झाडात टाकलं की ते सगळ्या लीव्स वगैरे रूट्स पर्यंत ते स्प्रेड होणार. मग जेव्हा फ्लावरिंग होत असेल तेव्हा हे केमिकल इंजेक्ट करायचं नाही, अदरवाइज इट विल गेट इन टू द फ्रूट्स ऑल्सो. ओके, एनकरेज द ऍक्टिव्हिटी ऑफ प्रीडेटर्स. ह्या हे जे तुमचे इन्सेक्ट्स आहेत, पेस्ट आहेत, ह्याला खाणारे दुसरे प्रीडेटर इन्सेक्ट्स असतात, लाईक स्काइमनस आहे, कायलोमेनस सेक्सामॅक्युलेटस आहे, क्रायसोपरला कार्निया, अदर कॉक्सिनेलिड्स, डिफरंट टाइप्स ऑफ इन्सेक्ट्स आर देअर विच विल ईट. इथं एक्झाम्पल हे बघू शकता, हा जो मोठा आहे हा स्काइमनस न्यूबुलिस आहे, दिस इज अ प्रीडेटर फॉर दिस अफिड. सो ही विल ईट ऑल दिस निम्स अँड अफिड. सो यू कॅन रिलीज सच प्रीडेटर्स इन युअर फील्ड. तर हे नॅचरल कंट्रोल होऊन जातं, बायो कंट्रोल. ओके, एंटामोपॅथोजन्स, ब्युवेरिया बॅसियेना, दिस इज अ फंगस. हे जर तुम्ही पॅथोजन, एंथामोपॅथोजन जर तुम्ही टाकलं तर दिस फंगस विल किल दिस और ग्रो ऑन दिस इन्सेक्ट. सो इट विल ऑल्सो हेल्प टू कंट्रोल युअर बनाना ऍसिड. ओके, नेक्स्ट फ्रूट अँड लीफ स्कारिंग बीटल. मग अशी आपण जे बघितलं बंच कवरिंग करायचं, सो दॅट दिस बीटल डझंट अफेक्ट द बंच. तर ॲज द नेम सजेस्ट, हे तुमच्या फ्रूटच्या लीफच्या सरफेस वरती हे काय करतात, स्कारिंग करतात. दे फीड ऑन दिस लीव, दे फीड ऑन दिस यंग फ्रूट्स आणि त्याच्यामुळे त्याला स्कारिंग किंवा असे स्पॉटिंग येतात. स्पॉट्स विल डेव्हलप ऑन युअर लीव, स्पॉट्स विल डेव्हलप ऑन युअर फ्रूट्स आणि मग हे अनमार्केटेबल होतात. असे डिझीज सारखे दिसणारे फ्रूट्स आपण मार्केटमध्ये घेत नाही. ओके, सो इट डिफॉर्म्स द फ्रूट स्किन, इट डिफॉर्म्स द लीव, प्रॉपर ग्रोथ ऑफ द लीव डझंट ऑकर आणि त्याच्यामुळे मार्केटेबल व्हॅल्यू त्याची कमी होऊन जाते. दिस इज डिस्ट्रीब्युटेड इन नॉर्थ ईस्ट इंडिया, नॉर्थ ईस्ट इंडिया, आसाम, बिहार, वेस्ट बेंगॉल, छत्तीसगड, बांगलादेश अँड इट इज मेनली अफेक्टिंग द कॉस्मेटिक अपिअरियन्स और मार्केट व्हॅल्यू ऑफ द फ्रूट्स. तर मी मगाशी सांगितलं, असे घाण किंवा असे डिझीज दिसणारे फ्रूट्स आपण खात नाही.
रेनी सीजन मध्ये ह्याचा ऑकरन्स इज हाय. सो हाय इन्सिडेंट इज सीन ड्यूरिंग रेनी सीजन मंथ. ओके, इन दिस ऑल्सो यू कैन यूज एंटामोपैथोजेनिक फंगस ब्यूवेरिया बेसेनिया टू कंट्रोल दिस बीटल्स. तो लीफ स्टारिंग बीटल्स कैन बी कंट्रोल. ओके, देन लेस विंग बीटल हा लास्ट आहे आपला पेस्ट. विल देन विल फिनिश द लेक्चर. बनाना लेसविंग बग्स आर फाउंड ऑल ओवर इंडिया. दे कॉज स्ट्रिपलिंग और लाइट डॉट्स जिथे जिथे हे फीड करतात अंडर पोर्शन ऑफ द लीव वगैरे. निम्फ असतात, त्यांचे ॲडल्ट असतात, हे लीवच्या खालच्या पोर्शनला अंडर सर्फेसला दे स्टार्ट सकिंग द सॅप. ओके, अँड दे कॉज अ स्टिकलिंग और स्ट्रिपलिंग अपिअरन्स जिथे असे डॉट्स डॉट्स यायला लागतात. सो दिस इज इंडिकेटर ऑफ दिस स्पॉटिंग किंवा फीडिंग ऑफ दिस लेस विंग बग. ओके, इवन द इन्सेक्ट सिक्रेशन आर लेफ्ट ऑन द लोअर लीफ सर्फेस अँड द फॉलिएज ऑफ द इन्फेस्टेड प्लांट्स टर्न्स पेल और येलो अँड फायनली दे विल डाय. ड्राइंग ऑफ लीव्स ऑकर्स. सिरियस पेस्ट इन्फेस्टेशन इज सीन ड्यूरिंग समर मंथ. तर उन्हाळ्याच्या टाईममध्ये ह्यांचा जास्त इन्सिडेंट्स असतो. बोथ निम्फ अँड अडल्ट हे सेल सॅप सक करतात. ओके, सो इन दिस केस यू कॅन स्प्रे मिथाइल डेमेथॉन, यू कॅन स्प्रे डायमिथोएथॉन मोनोक्रोटोफॉस ॲट 1.5 to 2 liters, और यू कॅन यूज डायल्यूट इट इन 1 liter or 2 liters ऑफ वॉटर अँड देन यू कॅन स्प्रे इट ऑन द लीफ सर्फेस. यू कॅन इवन यूज अ predator. This is the Staphylococcus praefectus. This is a predator for this lacewing bug. But hey, pan tumhi tumcha field madhe release karu shakta. So this becomes your biocontrol. Okay, so this was the pest of banana. Tumche char pest hote basic pseudostem borer, rhizome weevil, banana aphid and your fruit and leaf scarring beetle and lacewing beetle. Okay, ripening chart we have already seen. तुम्हाला ह्याचा जास्त डिटेलची गरज नाही. दिस ऑलरेडी वी हॅव सीन. फक्त एक स्मॉल की ह्याच्यामध्ये ग्रोथ इंडिकेट तुमचे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स कसे वापरले जातात. तर बनानाला तुम्ही मी आय हॅड एक्सप्लेन इट अर्लियर ऑल्सो की दिस इज द मॅच्युअर स्टेज. मग तुम्ही शिफ्ट करता, मग वेअरहाऊसला जेव्हा तुमचं बनाना पोचतं दुसऱ्या देशामध्ये तेव्हा तुम्ही त्याला इथिलिननी डीग्रीन करू शकता. ओके, हिअर इज द डीग्रीनिंग रूम. असे हे रूम्स असतात त्याच्यामध्ये तो इथिलिन गॅस रिलीज केला जातो. इथिलिन गॅस इज ऑल्सो नोन ॲज रायपनिंग गॅस, रायपनिंग हार्मोन, रायपनिंग गॅस. ओके, तर त्याच्यामुळे काय होतं, हे जे पील कलर आहे तो चेंज व्हायला लागतो. हिअर यू कॅन सी इथिलिनने जर तुम्ही ग्रीन केलं, डीग्रीन केलं, तर युनिफॉर्म कलर तुम्हाला बनानाचा भेटतो. So this is the step. You harvest it, you send it to the different countries. Tita te storage room madhe ship collect kele jato ani tikade ethylene gas chambers madhe henna ethylene treatment deun tumhala uniform ripening bhetate and then you can ship it to the other retail markets. Okay, so this is your banana plant, cultivation practices of your banana. Does anyone have any questions?